काफ़ी डिस्कशन के बाद कांग्रेस के सब चीफ मिनिस्टर्स ने डिसीजन लिया है कि चार्जिंग घ्यायला पाहिजे का सगळ्या जागा आडेला ही पिन कोणाची काटा सॉरी सॉरी चुकून चुकून घालता घालता हॅलो आ गया तो आता ही कोणाची पिन ही कोणाची पिन ही काटा जरा मैं माइक वाला का आभारी हूं। नका नका ह्याच्या भानगडी नका हो दडणू आता दुसरीकडे लायचं Run.